उपवास म्हटलं की आपण नेहमीच खिचडी बनवत असतो, पण आज घेऊया खिचडीला ब्रेक आणि खिचडीऐवजी बनवूया मस्त असे गरमागरम साबुदाण्याचे वडे। बनवायला एकदम सोपे आहे आणि याची पूर्वतयारी जर करून ठेवली तर हे पटकन होतात। तळताना काही काळजी घ्यायची आहे, त्यामुळे वडे आतून देखील व्यवस्थित तळले जातात आणि बाहेरनं मस्त असं क्रिस्पी कोटिंग देखील येतं। तर उपवास स्पेशल साबुदाण्याचे वडे नक्कीच सर्वांना आवडतील। तर वेळ न घालवता आपण वडे बनवायला सुरुवात करूया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। साबुदाणा वडे बनवणार आहोत, तर सगळ्यात आधी आपण दह्याची तयारी करूया। इथे मी हे 1 वाटी घट्ट असं दही घेतलेलं आहे। आता ह्या दह्यामध्ये मी 2 चमचे बारीक केलेली पिठी साखर टाकत आहे। यानंतर साखर व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। दह्याच्या आंबटपणानुसार इथे साखरेचं प्रमाण मी घेतलेलं आहे। दही आणि साखर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। तर हे दही जे आहे थंड खायला वड्यांबरोबर छान लागतं, तर आपण हे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया। दही थंड होत आहे तोपर्यंत आपण गरम गरम वडे बनवून घेऊया। इथे वडे बनवण्यासाठी मी 1 बाउल साबुदाणे भिजवून घेतलेले आहे। तर आपण एका हे मोठ्या बाउलमध्ये हे काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करता येईल। कमीत कमी 4 ते 5 तास किंवा जर सकाळी वडे बनवायचे असेल तर मी हे रात्रीचे भिजत घालते, जेणेकरून रात्रभर साबुदाणे व्यवस्थित भिजले जातात। हे व्यवस्थित भिजले गेलेले आहे, पाहू शकता। हे दाबल्याच्या नंतर पूर्णतः बारीक होत आहे आणि अजिबात ओलसरपणा नाही आहे, एकदम सुटसुटीत असे हे भिजले गेलेले आहेत। वड्यांसाठी शक्यतो याच पद्धतीने हे भिजायला हवे। तिखटपणासाठी साबुदाण्यामध्ये मी 3 वाटलेल्या हिरव्या मिरच्या इथे टाकत आहे। तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत भाजलेले शेंगदाण्यांचा कूट। हा जाडसर असा मी वाटून घेतलेला आहे। कुटामधले हे जाडसर शेंगदाणे आहेत, त्यामुळे वडे कुरकुरीत होतात आणि दुसरी गोष्ट तळल्याच्या नंतर हे शेंगदाणे जे आहेत जाडसर खायला खूप छान लागतात। आणि हे शेंगदाण्याच्या कुटामधला एकदम बारीक पावडर फॉर्म झालेला जो पार्ट आहे तो साबुदाण्यामधला ओलसरपणा ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे साबुदाणे एकदम ड्राय होतात। त्यामुळे तळल्याच्या नंतर ते बाहेरनं एकदम अजून क्रिस्पी आणि आतून देखील एकदम मस्त असे होतात, फुलले जातात आणि आतून बिलकुल ओलसरपणा राहत नाही। त्यानंतर आपण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ। हिरव्या मिरची बरोबर तुम्हाला जर थोडं लाल तिखटाचा वापर करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता। तर हे टाकलेलं सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून मिरची मीठ सगळीकडे व्यवस्थित साबुदाण्यामध्ये मिक्स होईल। तर हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आता यानंतर साबुदाण्यामध्ये आपण टाकणार आहोत उकडलेला बटाटा, ज्यामुळे बाइंडिंग जे आहे वड्यांचं एकदम परफेक्ट बनतं। साधारणतः मीडियम साईजचे 2 बटाटे मी इथे टाकलेले आहेत। हे मोठे फोडी करूनच टाकलेले आहेत, त्यामुळे काय होतं ह्या बारीक याच्यामध्ये करून घेतल्यामुळे मिरची आणि मीठ हे व्यवस्थित बटाट्यामध्ये देखील व्यवस्थित मिक्स होतं। त्याच्यामुळे याच्यामध्ये टाकूनच आपण हे व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत। एकदम बटाटा जो आहे साबुदाण्यामध्ये एकजीव झालेला आहे, इथे पाहू शकता। त्यानंतर मिक्स करून घेतलेल्या साबुदाण्यांचे छोटे छोटे गोळे अशा हातावर बनवून घ्यायचे आहे। हातावरच या मिश्रणाला गोल आकार द्यायचा आहे। तर या वड्याला चपटा शेप आपल्याला द्यायचा आहे, तर दुसऱ्या हाताने अलगद वरून प्रेस करून घ्यायचा आहे आणि हा चपटा आकार असा बनवून घ्यायचा आहे। या पद्धतीने दुसरा वडा देखील हातावर बनवून घ्यायचा आहे। आधी गोल आकार द्यायचा आहे, त्यानंतर चपटा आकार देण्यासाठी दुसऱ्या हाताने वरून प्रेस करून घ्यायचे आहे। या पद्धतीने आपण सगळे वडे जे आहेत बनवून घेतलेले आहे, कुठेही चिरा गेलेल्या नाही आहेत, एकदम व्यवस्थित बटाट्याचं बाइंडिंग झालेलं आहे। तर एका साईडला मी इथं तेल गरम करून घेतलेलं आहे। एक साबुदाण्याचा थोडासा पीस टाकून आपण चेक करूया, व्यवस्थित हा फुलला जातोय, वरती आलेला आहे। तर तेल देखील आपलं व्यवस्थित तापलेलं आहे। तर आता तापलेल्या तेलामध्ये बनवून घेतलेले वडे जे आहेत ते आपण एक एक करून सोडणार आहोत। वडे बनवताना ते खूप जाडसर देखील बनवायचे नाहीत, नाहीतर आतमधून ते व्यवस्थित तळले जात नाही किंवा खाताना एकदम असे ओलसरपणा लागतो त्याच्यामध्ये। आता इथे याचा कलर चेंज झालेला आहे, तर आपण हे टर्न करून घेऊया। गॅस मी इथे मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे, जेणेकरून वडे व्यवस्थित तळले जातात। इथे पाहू शकताय वडे छान फुललेले देखील आहेत। ते एकदा पलटी करून घेऊया आणि कलरही मस्त यायला लागलेला आहे। हे फुललेले साबुदाणे देखील मस्त असे दिसत आहेत, वा एकदम छान। तर हे व्यवस्थित तळून झालेले आहेत, तर आपण एक एक करून काढून घेऊया। साबुदाणे वडे बनवताना तळण्याची प्रोसेस जी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे। याच पद्धतीने आपण राहिलेले वडे देखील तळून घेणार आहोत। व्यवस्थित तळले गेले तर बाहेरनं मस्त असं क्रिस्पी कोटिंग त्याला येतं आणि खाताना गरम गरम खाताना स्पेशली खूप छान लागतात ते।
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथे तळताना एकही वडा फुटलेला नाही आहे. म्हणजेच आपण जे साहित्य वापरलेले बटाटा, शेंगदाण्याचं कूट हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहे. त्याचं प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे. त्याच्यामुळे वडे देखील आपले अजिबात फुटलेले नाही आहेत. तर सगळे वडे आपले तळून झालेले आहेत. मी इथे थंडगार दह्याबरोबर हे वडे सर्व करणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे दुसरं काही तुम्हाला उपवासाला चालणारा पदार्थ असेल तर तोही तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर या पद्धतीने सगळे वडे जे आहेत ते आपले तळून झालेले आहेत. तर गरम गरम वडे दह्याबरोबर खायला तयार आहेत. तर रेसिपी नक्की घरी करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किटी किचन यूट्यूब चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर.